वेंगुर्ला तालुक्यातील मठ येथील रहिवासी रोहित स्पोर्ट्स या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट संघाचे मालक तसेच बोलेकर कॅशूचे संचालक रोहित बोलेकर यांचं 25 जुलैला सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान गोवा व्हिजन इथं उपचारादरम्यान निधन झालं। रोहित यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण क्रिकेट विश्वाला धक्का बसला असून हळहळ व्यक्त होते। रोहित यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, 2 भाऊ, भावजय असा मोठा परिवार आहे। बोलेकर कॅशूचे मालक सुरेश बोलेकर यांचे ते सुपुत्र होत। रोहित बोलेकर यांना क्रिकेटची प्रचंड आवड होती। त्यांच्या मालकीचा रोहित स्पोर्ट्स संघानं लाखोंची बक्षिसं असणाऱ्या अनेक स्पर्धा जिंकल्या होत्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील टेनिस क्रिकेटमध्ये रोहित स्पोर्ट्स हा संघ अग्रस्थानी आहे। त्यांच्या या अचानक एक्झिटनं टेनिस क्रिकेटच्या सर्व खेळाडूंना धक्का बसला असून टेनिस क्रिकेट विश्वात हळहळ व्यक्त होते।